नमस्कार शेतकरी मित्रांनो, रेशन कार्ड धारकांना मिळणार 5,000 रुपयांचा लाभ आणि रेशन सुद्धा मिळणार फ्री। शासनाचा मोठा निर्णय काय आहे बातमी संपूर्ण पाहूया, त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा। चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। रेशन कार्डमध्ये केंद्र सरकारकडून मोठा बदल करण्यात आलेला आहे, त्यामुळे रेशन कार्ड धारकांचा 5,000 रुपयांचा लाभ मिळणार आहे। देशातील गरीब कुटुंबासाठी केंद्र सरकारने रेशन कार्ड योजना सुरू केली आहे आणि या योजनेतून कमी दरात नागरिकांना धान्य वाटप केले जाते। गहू आणि तांदूळसोबतच अनेकांना इतर गोष्टी देखील दिल्या जातात। मात्र आता रेशन कार्ड या नियमात सरकारकडून मोठा बदल करण्यात आलेला आहे। जर तुम्ही रेशन कार्ड धारक असाल तर सरकारकडे बदललेल्या रेशनच्या नियमांचा तुम्हाला देखील फायदा होऊ शकतो। सरकारकडून कमी दरात गहू आणि तांदूळ वाटप केले जायचे, मात्र गहू आणि तांदूळाचा नाही तर सरकारकडून पैसेही या ठिकाणी दिले जातील अशी शक्यता आहे। यामुळे सरकारकडून हा निर्णय घेण्यात आलेला आहे। सरकारकडून रेशन कार्डच्या जुन्या नियमांमध्ये बदल करण्यात आले आहे। ही संपूर्ण परिस्थिती लक्षात घेऊनच माननीय नरेंद्र मोदी सरकारने 2023 नवीन नियमानुसार गहू तांदूळ साखर तेल आणि 5,000 रुपयांचा लाभ राशन कार्डद्वारे दिला जाईल अशी घोषणा करून टाकली आहे। तेच केंद्र सरकारकडून रेशन नियमामध्ये आणखी एक नियम बदललेला आहे। अंतर्गत ज्या व्यक्तीचे नोकरदार व्यक्ती जर असेल तर त्यांना या निर्णयाचा लाभ मिळण्यासाठी मिळू शकणार नाही। जर सदस्यांचे त्या सदस्याची शिधापत्रिकेचा लाभ हा दिला जाणार नाही आणि त्यांचे शिधापत्रिके जे आहे ते रद्द करण्यात येईल। धन्यवाद।